तर मंगल इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडचा एक IPO जो आहे तो ओपन झालेला आहे कालपासून 20 ऑगस्टपासून 22 ऑगस्टपर्यंत. तर जाणून घेऊयात ह्या IPO मध्ये काय खासियत आहे, IPO ची टाइमलाईन काय आहे आणि ह्याबरोबरच ह्या IPO च्या ज्या प्रोसीड्स ज्या आहेत, फंड जो आहे तो कशासाठी वापरला जाणार आहे. तर कंपनीचे नाव मंगल इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीज आहे आणि उद्योग जो आहे तो ट्रान्सफॉर्मर व घटक उत्पादन आहे. तुम्हाला माहीतच असेल, ट्रान्सफॉर्मर व घटक उत्पादन म्हणजे वीज बेसिक पायाभूत सुविधेमध्ये अतिशय महत्त्वाचे असून त्यामध्ये आगामी 10 वर्षामध्ये भारताला विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्याकरता ह्या उद्योगाची अतिशय आवश्यकता आहे. कंपनीची स्थापना 2008 साली राजस्थान येथे झाली असून कंपनीचा हा जो इश्यू आहे तो पूर्णपणे नवीन शेअरचा फ्रेश इश्यू आहे. इश्यूची साईज म्हणजे पूर्ण शेअर जे विक्रीसाठी उपलब्ध आहेत ते 400 कोटींच्या आपला आसपास उपलब्ध आहेत आणि किंमत पट्टा जो आहे, प्राइस बँड जो आहे तो 533 ते 561 दरम्यान आहे. याचा अर्थ असा आहे की जर तुम्हाला असं वाटत असेल की 533 ला तुम्हाला तो अप्लाय करायचा तर तुम्ही 533 ला अप्लाय करू शकता, किंवा कुठल्या बी व्यक्तीला 561 या हाय व्हॅल्यूला अप्लाय करायचा असेल तर तो करू शकतो. पण तो अप्लाय करताना तो 26 शेअरचा लॉट साईज तिथं असणार आहे की ज्याची फेस व्हॅल्यू जी ती 10 रुपयांच्या आसपास आहे. म्हणजे किमान गुंतवणूक जी ती 14,580च्या आसपास आपल्याला तिथे करावं लागणार आहे. तर इश्यू काल 20 ऑगस्ट रोजी ओपन झालेला आहे. 22 ऑगस्टला तो संपणार आहे. अलॉटमेंट जी ती 25 ऑगस्टला होऊन 26 ऑगस्टला क्रेडिटला डिमॅट होऊन 28 ऑगस्टला तो लिस्ट होणार आहे. तर कंपनीचे ग्राहक कोण आहे तर CRGO कॉइल्स, अफॉर्मस कोर, वाइंड कोर, सर्किट ब्रेकर आदी इत्यादी कंपनीचे उत्पादक असून ग्राहकामध्ये जयपूर, अजमेर डिस्कॉम, व्होल्टमॅप ट्रान्सफॉर्मर असे आहे. याबरोबरच कंपनी घरगुती ग्राहकाव्यतिरिक्त नेदरलँड्स, UAE, USA, इटली, नेपाळ इत्यादी देशांमध्ये त्यांचे ट्रान्सफॉर्मर व रिलेटेड जे प्रोडक्ट जे आहेत ते निर्यात करते. तर ह्या IPO मधनं काय जे प्रोसीड होणार आहे तर कर्जाची परतफेड करण्याकरता, युनिटचा विस्तार करण्याकरता, त्याबरोबरच वर्किंग कॅपिटल व सामान्य कॉर्पोरेटच्या गरजा पूर्ण करण्याकरता ह्या IPO चा उपयोग तिथं होणार आहे. तर सध्या ग्रे मार्केटमध्ये GMP जी चालली आहे ती 25 ते 27 रुपयांच्या आसपास आहे, जी की इश्यू किमतीच्या 4.5% प्रीमियमच्या आसपास आहे. तर कंपनीचा विस्तार आणि आर्थिक मजबूती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असू शकतात आणि सेक्टर वाईज ही एक कंपनी जी आहे ती नवीन पद्धतीने आपल्याला तिथे येताना दिसत आहे. म्हणून ह्या गोष्टीला आपण लक्ष देणं आणि त्याचा उपयोग करणं हे महत्त्वाचं राहणार आहे.